नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनेलवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज आपण लग्नपत्रिकेविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. तर भावांनो, चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर भावांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर आपण मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर व्हिडिओ इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. आणि जर तुम्हाला डेली मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलाही जॉईन करून घ्या. तर भावांनो, जराही न वेळ घालवता चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मी तुम्हाला आज या लग्नपत्रिकेची PLP फाईल देणार आहे. तर भावांनो, या लग्नपत्रिकेच्या PLP फाईलमध्ये मी एक म्हणजे असं पार्ट वेगवेगळा दिलेला आहे. तर भावांनो, तुम्ही बघू शकता, हे मी साईटला एक फ्लॅगचा PNG टाकलेले आहेत 2. तर भावांनो, त्याच्यामुळे जरा एक वेगळाच लुक आलेला आहे आपल्या लग्नपत्रिकेला. हे सगळं मी वेगवेगळ्या PNG दिलेले आहेत. तर भावांनो, तुम्ही ही PLP फाईल डाउनलोड कशी करायची त्यासाठी एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावर जायचं. मीडिया फायरची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक केलं की ती फाईल डाउनलोड करून घ्यायची. तर भावांनो, ती फाईल डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला ती फाईल ओपन करून घ्यायची आहे. तर भावांनो, मी ह्या ॲपमध्ये ते एक्स्ट्रॅक्ट होणार नाही, तर सिम्पली तुम्हाला एक रॅर म्हणून ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो तुम्हाला. तर भावांनो, सिम्पली तुम्हाला रॅरमध्ये आल्यानंतर ते तुम्ही जिथं ती फाईल ठेवलेली आहे ती फाईल शोधायची आणि त्याला ओपन करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं त्याचा एक बॉक्स दिसेल, त्या बॉक्सवर क्लिक करायचं आणि ते एक एक्स्ट्रॅक्टचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला ओके म्हणायचं आहे आणि इथं तुम्हाला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर फाईल एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला फाईल मॅनेजरमध्ये यायचं आहे. तुम्हाला जे फोल्डर ओळखून घ्यायचं आहे आणि ही फोल्डर सिम्पली इथून कॉपी करून घ्यायचं आहे. ही फोल्डर याच्यामधलं फोल्डर कॉपी करायचं भावांनो आणि इथून मूववर क्लिक करायचं. मूव केल्यानंतर सिम्पली तुम्हाला पिक्सेलॅबच्या प्रीसेट या फोल्डरमध्ये ती तुम्हाला पेस्ट करायचं आहे. तर भावांनो, मी इथं पिक्सेलॅब आणि इथं एक प्रीसेटचा फोल्डर दिसेल, त्यात ही फोल्डर पेस्ट करायचं आहे. तर भावांनो, पेस्ट केल्यानंतर सिम्पली इथं माझ्या पिक्सेलॅबमध्ये अगोदरच ती फाईल असल्यामुळे इथं मला ते ॲड करता येणार नाही. तर भावांनो, मी तरी पण ॲड करून दाखवतो. इथं स्किपवर क्लिक करतो आणि ओके केल्यानंतर सिम्पली ती प्रीसेट माझ्या पिक्सेलॅबमध्ये ॲड झालेला आहे. तर बघू शकता भावांनो. तर भावांनो, हे बघू शकता इथं एक प्रीसेट मी ॲड करून घेतलेला आहे. तर भावांनो, झिप फाईलचा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसला असेल किंवा पुढे येईल. तर भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला याची PNG फाईल आणि बॅकग्राऊंड पाहिजे असतील तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टेक केअर भावांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.